निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचा 43वा वाढदिवस ओम गणेश निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। पाहूयात। त्याचबरोबर आम्हा राणे कुटुंबावर निस्वार्थ पद्धतीने प्रयोग करणारे माझे सगळे सहकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज एक आगळंवेगळं वातावरण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक रत्नागिरी पर्यंत अनुभवायला आपल्याला मिळालेलं आहे। तसं दरवर्षी गेली 10 वर्ष माझा वाढदिवस माझे सगळे सहकारी त्याच जोमाने आणि त्याच उत्साहाने दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात। पण या वर्षीचा वाढदिवस थोडा वेगळा होता, कारण का परत एकदा जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू कणकवली झालेला आहे आणि त्यामुळे एक वेगळं वातावरण आज पाहायला मिळालेलं आहे। शेवटी राजकारणाच्या पलीकडे सन्मान्य राणे साहेबांनी जोडलेली ही सगळी नाती आणि सगळे संवाद आणि आम्ही त्यांच्या विचारांवर काम करणारे चालणारे सगळेच कार्यकर्ते, आम्ही त्यांचे पुत्र म्हणून नेहमी आम्ही अशावरच विचार करतो की माझ्या राजकीय सामाजिक प्रवासामध्ये कुठली नवीन नाती संबंधी अगर मी जोडू शकलो असलो किंवा नसलो, पण तरीही राणे साहेबांनी जोडलेले नाते आणि संबंध
हे टिकवण्याचं काम हे माझं परम कर्तव्य स्वीकारून मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 150 दिवसापेक्षाही जास्त या सरकारला झालेले आहेत आणि तुम्ही निवडून दिलेला आमदार तुमच्या सगळ्यांचा सहकारी ज्या 2 मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारून काम करतोय ते पहिल्या 100 दिवसामध्ये पहिल्या 5 आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.